गणेशपेट पुलिस थाना अंतर्गत आने वाले गाड़ीखाना के शिव मंदिर के पास खाना खाकर बाहर घूमने के लिए निकले फिरियादी के पति पर आरोपी शानूर शाहनवाज खान तलवार से हमला कर दिया, जिससे फिरियादी के पति बुरी तरह से जख्मी हुए हैं। इस हमले में बाल बाल भी बचे हैं, अन्यथा उनकी जान भी जा सकती थी। इस घटना की जानकारी गणेशपेट पुलिस को दी गई है, जिसे पुलिस ने आरोपी के खिलाफ विविध कलमों के तहत मामला दर्ज किया है। गणेशपेट पुलिस थाना अंतर्गत आने वाले गाड़ी खाना के शिव मंदिर के पास खाना खाकर बाहर घूमने के लिए निकले फिरियादी वंदना चंद्रकांत सुंकुरवार उम्र 46, इनके पति चंद्रकांत सुंकुरवार उम्र 52 घर के सामने में स्थित बागीचे के सामने के शिव मंदिर से जा रहे थे। तभी वहां पर आरोपी शानू उर्फ शाहनवाज खान, जो गाड़ी खाना दुर्गा मंदिर के पास रहता है, आरोपी ने फिरियादी के पति चंद्रकांत पर तलवार से वार किया। इस हमले में चंद्रकांत बाल बाल बचे। पुरानी किसी घटना को लेकर आरोपी में गुस्सा भरा हुआ था, जिसके चलते पुरानी रंजिश को लेकर तलवार से हमला किया गया। इस घटना की शिकायत गणेशपेट पुलिस थाने में की गई, जिसके बाद गणेशपेट पुलिस ने आरोपी शानू के खिलाफ कलम 307, 506(2), 188 भारतीय दंड विधान सह कलम 425 के तहत मामला दर्ज किया है। इजातेल फिरियादी आणि आरोपी शानू शाहनवाज खान आणि त्याच्यात जखमी आहे चंद्रकांत सुंकुलवार, ही एकाच वार्डामध्ये राहतात, गाडीखाना येते। त्यांचं 2 वर्षापूर्वी काही आपसात भांडण झाला होता, त्यामध्ये शानूचा नातेवाईक आहे मोहसिन खान, हा त्याचा मामा लागतो। त्यामध्ये मोहसिन खान आणि चंद्रकांत सुंकुलवार आणि त्याचा मुलगा बंटी असे आहेत, त्यामध्ये मारहाण झाली होती आणि गुन्हा दाखल झालेला आहे मोहसिन खानवर 324। मोहसिन खानचं आता कोर्टामध्ये प्रकरण चालू आहे। त्या प्रकरणामध्ये मोहसिन खान हा चंद्रकांतला आणि त्याच्या मुलाला सारखा म्हणायचं की तुम्ही ही केस मागे घ्या कोर्टातून, असं म्हणून तो वाद घालायचा। म्हणून एक चंद्रकांतचा मुलगा हा त्यांच्या घरी गेला होता मोहसिन खानच्या येथे। मोहसिन खान हा एक दिवस तारखेवर हजर न झाल्यामुळे वॉरंटवर जेलमध्ये गेला, त्यामुळे चिडून हा जो नातेवाईक आहे शानू हा ह्यांच्या घरी जाऊन वाद घातला होता। हा मागचा जो 2 वर्षापासून यांचे वाद असल्यामुळे काल रात्रोला 10 वाजता सुमारास फिर्यादी चंद्रकांत हा थोडा दारू पिऊन होता, त्याच्याजवळून जात असताना शानू खानला याला शिवगड केला, म्हणून त्याने आपल्या घरी जाऊन आणून ते हत्याराने त्याच्या हातावर वार केला। डोक्यावर मारणार होता, परंतु ते हात आडव केल्यामुळे लागला, त्याला दुखापत झाली। त्याला जीवाने ठार मारायचा उद्देश होता, म्हणून आम्ही त्याच्यावर 307 आणि भारतीय हत्यार कायद्यान्वये गुन्हा दाखल केलेला आहे, तपास चालू आहे। गणेशपेठ पोलीस ठाणे से कॅमेरा पर्सन वीरेंद्र के साथ संजय मिरे, NBCN न्यूज नागपूर।